नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। शक्तीपीठ होणारच, नारायण राणे स्पष्टच बोलले। शक्तीपीठबाबत प्रत्येक गावाला भेट देणार मंत्री नितेश राणे यांची माहिती। आणि विरोधकांनी जिल्ह्याला बदनाम करू नये, नितेश राणेंचा टोला। आता पाहूया सविस्तर बातम्या। शक्तीपीठ महामार्गासंदर्भात आम्ही प्रत्येक गावाला भेट देणार आणि ग्रामस्थांशी चर्चा करणार असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलंय। पाहूयात की जे काही गावं आहेत त्याच्यातून शक्तीपीठ जाणार, त्या प्रत्येक गावाला राणेसाहेब खासदार म्हणून, पालकमंत्री म्हणून मी आणि आमचे सगळे सहकारी प्रत्येक गावाला आम्ही भेट देणार आहोत। त्या ग्रामस्थांशी बोलणार आहोत। ग्रामस्थांना विश्वासात घेतल्याशिवाय काम सुरू करायचं नाही असं स्पष्ट राणेसाहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना आणि सगळ्यांशी बोललेलं आहे। शेवटी आम्हाला विकास हवा आहे, विकासाचा विरोध आम्ही कोणच करत नाहीये। आमच्या जिल्ह्यामध्ये हायवे आला तर त्याच्यामध्ये भरपूर विकासाची दालनं उघडतात, त्याच्यामुळे हा विकास आम्हाला प्रत्येकाला हवा आहे, पण प्रत्येकाला विश्वासात घेऊन। शक्तीपीठबाबत कुणी बाधित होणार नाही असा पर्यायी मार्ग शोधण्याच्या सूचना दिल्या असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलंय। पाहूयात प्रत्येकाला त्याचं जे काही नुकसान काय होत आहे, पर्यायी मार्ग आम्ही 2-3 शोधायला सांगितलेला आहे। जसं आज आम्हाला एक मार्ग दाखवला, तर आम्ही त्यांना बोललो की अजून 2-3 पर्यायी मार्गाचं प्रेझेंटेशन आम्हाला द्या, जिथून काही असाही मार्ग आहे का जिथे कोणच बाधित होत नाहीये, असाही मार्ग आम्हा लोकांना असेल तर सुचवा। अशा विविध गोष्टीवर प्राथमिक चर्चा आहे। अजूनपर्यंत सरकार पातळीवर पण काही निश्चित होत नाहीये। सगळ्या बाबतीमध्ये लोकांशी चर्चा सुरू आहे आणि हे शेवटी लोकांनी निवडून दिलेलं आमचं महायुतीचं सरकार आहे, भारी बहुमत असलेलं आमचं सरकार आहे आणि ह्याच लोकांनी आमचं सरकार निवडून दिलेलं असल्यामुळे प्रत्येकाला विश्वासात घेऊन विकासाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या दिशेने पावलं टाकणार आहोत। तुम्हाला कोणाचे राजकीय हिशोब चुकते करायचे आहेत ते करा, मात्र जिल्ह्याची बदनामी करू नका असा टोला मंत्री नितेश राणेंनी विरोधकांना लगावलाय। TP विमानतळ पूर्ण आहे, सगळे सुविधा आता आम्ही डीपीडीसीतून मी देतोय, नाईट लँडिंगचा विषय होतोय। आमच्या जिल्ह्यातला 98% महामार्ग पूर्ण झालेला आहे। 1-2 कंपन्सेशनचे विषय तेही पूर्ण होतील, म्हणून असं आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वातावरण खराब होईल असा कुठलाच विषय नाही। हो, प्रयत्न केला जातोय आमच्या प्रतिस्पर्धी किंवा विरोधकांकडून, कुठेतरी वातावरण खराब व्हावं, कुठेतरी काहीतरी आमच्या जिल्ह्याची बदनामी व्हावी, पण आम्ही सगळेजण अतिशय सकारात्मक पद्धतीने, कारण केंद्रातही आमचं सरकार आहे, राज्यातही आहे, कोण ऐकणार नाही, शक्यच नाही, सगळं सकारात्मक आहे। मी विरोधकांनाही सांगेन, तुमच्या काय अडीअडचणी असतील ना, येऊन भेटा ना, मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी ऐकून घेईन ना। तुमचे काय विषय असतील येऊन भेटा, मला सांगा की नितेशजी हे 10 विषय जरा कारण शेवटी ते पण लोकांमध्ये वावरणारे कार्यकर्ते आहेत। त्यांनी अगर मला 4 गोष्टी लोकांचे सांगितले तर त्यांचीही समजूत काढणं सरकार म्हणून आमची तयारी आहे, काही हरकत नाही। पण जिल्ह्याचं वातावरण खराब होईल असं काहीच एवढं काही मोठं नाही। पण आता कासारड्याची जी आमची मायनिंगचा जो व्यवसाय आहे ना, तो वर्षानुवर्ष सुरू आहे, कित्येक वर्ष सुरू आहे। तुम्ही तुमचा कॅमेरा थोडा कासारड्यामध्ये घेऊन जाल ना, तुम्हाला आमच्या ग्रामस्थ असेल, तिकडचे व्यावसायिक असेल, तो वर्षानुवर्ष सुरू आहे। त्याही बद्दल काही तक्रारी असतील तेव्हा त्याच्यावर कारवाईची भूमिका त्या प्रशासनाने घेतली आहे ना। अवैध पद्धतीने कुठलाही व्यवसाय, मायनिंग असो, अंमली पदार्थ असो, कुठलाही असो, त्या गोष्टीला आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही तक्रार द्यावी ना। त्यांनी तक्रारीची दखल घेतली नाही तर विषय वेगळा आहे, मग तरी बोलावं का। मग प्रशासनावर, ज्या प्रशासनावर तुम्ही आरोप करताय ते प्रशासन, तुम्ही पुरावे द्या की कुठल्या प्रशासनाने असे पैसे घेतलेले आहेत, पुरावे द्या। मी त्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची जबाबदारी माझी, मी ऑन कॅमेरा सांगतो, द्या मला पुरावा की बाबा असे एवढे पैसे घेतलेले आहेत, या ठिकाणात घेतलेले आहेत, हे त्याचे पुरावे द्या। त्या अधिकाऱ्याला घरी पाठवण्याची जबाबदारी माझी, मी कोणाचे गय करणार नाही। पारदर्शक आम्हा लोकांचा सिंधुदुर्गाचा कारभार आहे, भ्रष्टाचार मुक्त आहे। कोणी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार किंवा कुठला विषय करत असेल तशाच पद्धतीने माझ्याकडे माझ्याकडे तक्रार द्यावी। विनंती एवढी, आमची जिल्ह्याची बदनामी करू नका। या तुम्हाला कोणावर राजकीय हिशोब चुकते करायची आहे ना,
त्या निमित्त जिल्ह्याची बदनामी करू नका. आका शोधण्याचं एवढे म्हणजे पुरी मोहीमच चालवली. हा आका तो आका, किती आका काढतायत त्यांना तो माहिती आहे आता. हा पण मुळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा उबाटा सेनेचा आका कोण ह्याचं उत्तर द्यावं. विनायक राऊत काय वैभव नाईक, त्याचं पहिलं उत्तर द्यावं, मग जिल्हाभर आका शोधत बसावं. वजराट तिठा इथं गव्यांचं दर्शन झालंय. या गव्यांना एका वाहन चालकानं आपल्या कॅमेऱ्यात कैद केलंय. पाहूयात. पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात युद्धजन्य परिस्थिती हाताळण्यासाठी रंगीत तालीमचं नियोजन करण्यात आलं आहे. कणकवली नगरपंचायतीच्या वतीने रंगीत तालीम घेण्यात आली. कणकवली नगरपंचायतीमार्फत प्रथम सायरन हा दुपारी 4 ते 4:02 या वेळेत वाजवण्यात आला. तसंच दुपारी 4:15 वाजता दुसरा सायरन वाजवण्यात आला. दुसरा सायरन वाजवल्यानंतर विद्यामंदिर हायस्कूलच्या पटांगणावर कणकवली नगरपंचायत अग्निशमन विभागामार्फत प्रात्यक्षिक घेण्यात आलं. तसंच आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रथमोपचाराबाबत तात्काळ प्रतिसाद कसा देता येईल याबाबत आरोग्य विभागाकडून रुग्णवाहिका, डॉक्टर व आरोग्य कर्मचारी यांचं प्रात्यक्षिक झालं. तसंच उपस्थित सर्व नागरिक, अधिकारी व कर्मचाऱ्यांना हवाई हल्ला झाल्यास कोणती खबरदारी घेण्यात यावी याबाबत मॉक ड्रिल मध्ये माहिती देण्यात आली. कोणत्याही गावावर किंवा कोणत्याही ठिकाणी एअर स्ट्राईक झाल्यावर सुरुवातीला जो सायरन वाजतो त्या सायरनला लगेच आपण सुरक्षित स्थळी जायचं. म्हणजे आपलं घर असेल किंवा तळमजला असेल किंवा खालचा मजला जो आहे, जर कोणी फ्लॅटमध्ये राहत असेल तर खाली सगळ्यांनी जमायचं आहे आणि सुरक्षित स्थळ जे असं आपल्याला वाटतंय त्या सुरक्षित स्थळी आपल्याला 10 मिनिटांमध्ये त्या सगळ्या ठिकाणी जायचं आहे. आणि एअर स्ट्राईक झाल्यानंतर ते जे काही स्ट्राईक करणारे विमानं असतील किंवा जे काही यंत्र असतील ते गेल्यानंतर 4:15ला आपल्याला असं करायचं होतं. त्यानंतरचा एक सायरन आपला वाजलेला होता. तो सायरन आपला वाजल्यानंतर आपल्याला त्या सुरक्षित स्थळावर जिथं कुठं आपल्याला आग लागलेली असेल किंवा जिथं कुठं हल्ला झालेला असेल त्या हल्ल्यामध्ये काय नुकसान झालेलं आहे, त्या ठिकाणी यंत्रणा किती वेळामध्ये पोहोचतात, सगळ्या यंत्रणांमध्ये कॉर्डिनेशन आहे का, हे सगळं आपल्याला बघायचं होतं. यासाठी ही मॉक ड्रिल आयोजित केलेली होती. पूर्ण राज्यामध्ये 16 ठिकाणी ही 16 जिल्ह्यांमध्ये ही मॉक ड्रिल आयोजित केलेली होती. त्यापैकी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये
कणकवली नगरपंचायतच्या क्षेत्रामध्ये एक मॉक ड्रिल आपल्याला आयोजित करायला लावलेली होती. यामध्ये नगरपंचायतने एक आग लागलेला जर काही ठिकाण असेल तर त्या ठिकाणी आपलं अग्निशमनचं वाहन पाठवून ते विझवायचं एक मॉक ड्रिल आपल्याला या ठिकाणी घेतलेलं आहे आपण. आणि त्याचबरोबर काही जर जखमी झाले असतील तर आपली आरोग्य यंत्रणा पण या ठिकाणी सगळी उपस्थित होती आज आणि ती पण तात्काळ आलेली आहे. आणि पोलीस विभागाला पण आपण कळवलं होतं. पोलीस विभाग आपला जो आहे तो इतर ठिकाणी त्यांचे राऊंड सुरू आहेत. बस स्टँड असेल किंवा पटवर्धन चौक आहे, रेल्वे स्टेशन आहे, या ठिकाणी सर्व पोलीस विभाग आपला कार्यरत आहे. तर अशा प्रकारे ही मॉक ड्रिल घेण्यात आलेली होती. जर यदाकदाचित तशी परिस्थिती उद्भवली आणि काही एअर स्ट्राईक झाला किंवा काही आता युद्ध सुरू होण्याची किंवा काही जर तसे काही पडसाद आपल्याला वाटले वैभववाडी तालुक्यात आज सकाळी अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्या. अचानक आलेल्या पावसामुळे अनेकांची तारांबळ उडाली होती. शहरात सुरू असलेल्या रस्त्याच्या कामांमुळे सर्वत्र चिखल झाला होता. वैभववाडी तालुक्यात आज सकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. शहरांसह खांबाळे, आचिर्णे, पेडगाव, सोनळ या गावात कमी जास्त प्रमाणात पाऊस कोसळला. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे काही भागात आंबा पिकाचं नुकसान झालं. ऐन लग्न हंगामात पावसानं लावलेल्या हजेरीमुळे अनेकांची तारांबळ उडाली. शहरात खोदलेल्या रस्त्यांमुळे सर्वत्र चिखल झाला होता. त्यामुळे वाहतुकीला अनेक ठिकाणी अडथळे निर्माण झाले होते. तो महामार्ग होत आहे त्याच्या काय अडचणी संबंधी कलेक्टरकडे बैठक झाली. प्रत्येक गावात 13 गावात जायचे मी जाणार, शेतकऱ्यांच्या अडचणी सोडून मार्ग काढायचा प्रयत्न करणार. पण हा महामार्ग होणारच, हा अजिबात काम मी बंद नाही होणार. तिकडे गेल्यानंतर लोकांना समज दिल्यावर नुकसान होणार नाही याची काळजी घेऊ, मग हा चालू होईल, मुख्य वेळेलाच चालू होईल. पण हा महामार्ग होणार. तो महामार्ग होत आहे त्याच्या काय अडचणी संबंधी कलेक्टरकडे बैठक झाली. प्रत्येक गावात 13 गावात जायचे मी जाणार, शेतकऱ्यांच्या अडचणी सोडून मार्ग काढायचा प्रयत्न करणार. पण हा महामार्ग होणारच, हा अजिबात काम मी बंद नाही होणार. तिकडे गेल्यानंतर लोकांना समज दिल्यावर नुकसान होणार नाही याची काळजी घेऊ, मग हा चालू होईल, मुख्य वेळेलाच चालू होईल. पण हा महामार्ग होणार. कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. सन्माननीय सर्व मान्यवर पत्रकार मित्र, आज आपल्याला सर्वांना गोवर्धन गोशाळेमध्ये आमंत्रण केलेलं आहे. येणाऱ्या 11 मे रोजी या गोशाळेचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री श्री आमचे फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस हे करणार आहे. त्या अगोदर आपल्या सर्वांना पार्श्वभूमी गोशाळेची सांगावी, तर त्या दिवशी तुम्हाला हे सगळं पाहता पण येणार नाही गर्दीमुळे, म्हणून आज आमंत्रित केलेलं आहे. हे जे सर्व दिसते आपल्याला ते कोण याची सूचना कमुक्तर सगळं मीच आहे. माझे दोन्ही नातू छोटे आहेत, एक 8 वर्षाचा आणि एक 15. हे लहान असताना त्यांनी मला या गोशाळेची प्रेरणा दिली. त्यांना गाय प्रिय होती. रोज शाळेत जाताना मुंबईत आईला गाईला चारा दिल्याशिवाय ते बोलायचे, चारा देऊन मी शाळेत जाणार, आतमध्ये एंट्री करणार. आणि हे मी अनेक वेळा पाहिलं, त्यांच्या बोलण्यात आलं. म्हणून बोललं चला आपण गोशाळा बांधूया. नाही घ्या, ते मालवणला येणार. आता लँड कुठे करावं सध्या चर्चा चालली. मी बोललो बोर्डिंग ग्राउंडवर करा आणि तिथून इझी पडेल. कोळंबला लांब पडतं. ते सकाळी म्हणजे कलेक्टर ऑफिसमध्ये चर्चा झाली, तिथून हे ठिकाणावर येणार. महाराजांनी
प्रार्थना पूजा झाली का परत येऊन विमानाने हेलिकॉप्टरने इकडे हेलिपॅड वगैरे वरती तिकडे एकनाथ शिंदे पण येतील, कधी अजित पवार येतील, त्या सगळ्यांना आमंत्रण आहे. आणि म्हणून मी राजस्थान, गुजरातमधील अनेक गोशाळा पाहून आलो मागील 3 वर्षात. आणि त्यानंतर या गोशाळा बांधायला घेतली. ही जवळपास 70 एकरमध्ये ही गोशाळा आहे. त्यामध्ये आम्ही 23 एकरमध्ये फक्त गोशाळा आणि बाकी गायींना चाऱ्यासाठी वेगळी जागा सोडली आहे. गोट फार्मिंग आणि पोल्ट्रीसाठी वेगळी जागा सोडली आहे. पण 23 एकरमध्ये आम्ही गोशाळा ही उभारलेली आहे. या गोशाळेचं वैशिष्ट्य म्हणजे नुसती आवड, गायीची सेवा एवढंच नाही आहे. मी अमोलपासून मी डेअरी मिनिस्टर होतो तेव्हाही मी अमोल आणि देशातल्या मोठ्या मोठ्या डेअरी पाहिल्यात. फ्रान्स सारख्या देशात, इस्रायल सारख्या देशात मी स्वतः गेलेलो आहे आणि गायी आणि डेअरी आणि दूध व्यवसाय, दुधापासून होणारे बाय प्रोडक्ट हे सगळे पाहिलेलं आहे. त्यामुळे गायीपासून प्रगती आमच्या लोकांना साध्य व्हावी, कोकणी माणसाला त्यातलं ज्ञान लोकांना द्यावं या हेतूनेच हा केलेला प्रयोग आहे. इथे सगळ्या प्रकारच्या गायी आहेत. तुम्हाला गीर गाई या देशात प्रसिद्ध आहे की जवळपास 17-18 लिटर दूध देते गीर गाय. त्याचप्रमाणे या राज्यातल्या अनेक काही जाती आहेत. लातूरमधली देखणी गाय आहे, देवणी. अशा वेगवेगळ्या गायी मी मुद्दाम ठेवलाय की गावठी गायी आहे, आपल्या जिल्ह्यातल्याही आहेत, राज्यातल्याच आहे आणि देश पातळीवरच्या. हे का ठेवलं तर लोकांना परवडेल ती गाय घ्यावी. दुधाचं उत्पादन देणारी जर्सी गाय पण आहे. लोकांना ज्याचं तूप आवडतं अशी गीर गाई, तिचं दूध देणारी 17 ते 18 लिटर देणारी गिरगाई आहे. आणि आज त्याच्या तुपाला 10,500 रुपये लिटर आज तूप जात आहे. त्यामुळे लोकांनी व्यवसायाकडे वळावं. या जिल्ह्याला 121 किलोमीटरचा समुद्रकिनारा आहे आणि म्हणून याचं प्रबोधन या व्यवसायाचं आम्ही या समुद्रकिनाऱ्याच्या गावांमध्ये आम्ही करणार आहोत. यापूर्वी प्रयोग मी केला पहिल्या वेळेला डेअरी मिनिस्टर झालो तेव्हा. केंद्र सरकारच्या मदतीने 50% गाई म्हशी देण्याचा प्रयत्न केला. आताही मला हा प्रयत्न पुढे न्यायचा आहे. गायीतून समृद्धी या जिल्ह्याने साध्य करावी, त्याला पर्यटनाची जोडही आहे. आणि इथला माणूस सुखी समाधानी व्हायचा असेल तर त्याचं दरडोई उत्पन्न वाढावं या स्तुत हेतूने ही गोशाळा आणलेली आहे. ती लोकांनी येताना तिथून यावं, पाहावं. या 2 चालू म्हणजे 11 तारखेला सगळं चालू होईल. त्यानंतर गायी पाहाव्यात. गायीच्या शेणापासून आम्ही खत बनवणार आहोत. देशात विदेशात त्याची विक्री होईल अशी फॅक्टरी असेल आमची. कन्सल्टंट आहेत चांगले त्याचे, म्हणजे मीच काय कन्सल्टंट सगळ्या विषयात नाही, एक्सपर्ट आहेत. गोमूत्रापासून औषध बनवली जाईल, शेणापासून खत, बायोगॅस आणि रंग हे 3 प्रोडक्ट बनवले जातील. आणि तेही या शेवटी जिथे आपली गाई ठेवण्याचं ठिकाणं बांधले त्याच्या बाजूलाच ते आहेत. आणि गाईच्या शेणापासून तसंच दुधापासून, चीज, बटरपासून दही, तूप, आईस्क्रीम सगळं बनवलं जाईल इथे आणि सगळ्याचं मार्केटिंग केलं जाईल. हे बनवलं का जाईल? इथल्या लोकांनी येऊन पाहावं. तूप कसं बनतं, दही कसं बनतं, ताक तर माहिती आहे सगळ्यांना, चीज, बटर कसं बनतं. आणि मग ते इथल्या लोकांनी एकत्र येऊन कॉपरेटिव्ह कुठल्या मार्गाने हे सगळं बनवावं, मार्केटिंग करावं, पैसे मिळवावे.
आणि आर्थिक सुबत्ता गायीच्या दुधापासून किंवा गायीपासून मिळवावी या हेतूने ही गोशाळा आहे. आणि त्याचप्रमाणे भाकड जनावर आम्ही घेणार आहोत, गाय असो बैल असो, जे काम संपलं लोक कसाईखान्यात पाठवतात, त्याऐवजी आमच्याकडे सोडल्यास आम्ही हा पुढचा भाग आहे, याच्या मागच्या भागात त्यांना चरायला आणि शेड वगैरे आहे, आतमध्ये पाण्यापिण्याची व्यवस्था आहे आणि त्यांना झोपायला वगैरे पावसाळ्यात शेड आहे. तर अशी भाकड जनावर घेऊन आम्ही त्यांची सेवा करणार. किती आली तरी 1000 येऊ दे, या जिल्ह्यातली मॅक्झिमम सगळी जनावरं घ्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळं गाय आणि गायपासूनची जेवढी काही बैल वगैरे असतील त्या सगळ्यांना काही उपयोग नसेल तर इथे आम्ही त्यांना चाऱ्यापासून सगळं त्यांचं खाद्य, पाणी आणि निगा राखण्याचं काम करू. आम्ही 2 डॉक्टर ठेवले आहेत इथे, डॉक्टरही आहेत आणि तपासण्याचे आम्ही दवाखाना एका बाजूला आहे. त्यामुळे सगळ्या सुख सोयी या ठिकाणी संवर्धन गायीचं करावं याची या ठिकाणी प्रयोजन केलेलं आहे. पाकिस्तानने भारतावर आतंकवादी भ्याड हल्ला केला, त्याला प्रत्युत्तरादाखल भारतानं ऑपरेशन सिंदूर करून शेकडो पाक आतंकवाद्यांना कंठस्थान घातलं. त्याबद्दल सावंतवाडीतील स्वराज्य संघटनेनं फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला. पाहूयात. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. पाकिस्तानातील अतिरेक्यांनी पहलगाम येथे निष्पाप हिंदू लोकांवर हल्ला करून दहशत माजवली व विनाकारण आपल्या 28 लोकांचा बळी घेतला. ह्या बळीला उत्तर म्हणून आपले गेले 10-12 दिवस आपल्या भारतीय यांच्यातर्फे आणि आपल्या सेनेतर्फे त्यांच्यावर अटक करण्याची तयारी सुरू होती. बरोबर काल रात्री त्यांनी हा योगवेळ साधून त्यांच्या पाकिस्तानमध्ये जवळजवळ 9 दहशतवादी हल्ले उद्ध्वस्त केले व त्यांना अगदी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. इथून पुढं कुठलाही अतिरेकी भारतावर हल्ला करताना तो 10 वेळा विचार करू शकेल आणि अजूनही काही असं त्यांच्याकडून आगळीक घडली तर अजूनही आपल्या सेनेनं त्यांच्यावर याच्यापेक्षा जोरदार हल्ला करावा, कायमचं त्यांना नेस्तानाबूत करावं आणि वेळ पडली ते POP जेवढा आहे तो आपल्या ताब्यात घ्यावा. परत त्यांचे हे होतं का म्हणजे दहशतवाद करण्याचं किंवा त्यांचे तिथे काय उभारण्याचं राहता कामा नये. स्वराज्य संघटनेने पाकिस्तानने केलेल्या भ्याड कृत्याच्या विरोधात आज घोषणा दिली आहे आणि भारताने पाकिस्तानवर स्ट्राईक करून पाकिस्तानचे जे दहशतवादी अड्डे आहेत ते उद्ध्वस्त केलेले आहेत आणि पाकिस्तानला दाखवून दिलं की सिंदूर जे आपल्या स्त्रीचं जे सिंदूर जे मोदी साहेबांनी जे ऑपरेशन सिंदूर हे केलं त्याचा त्यांनी धडा त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने दिला आणि शेकडो अतिरेकी मारले त्यांचे. आणि स्वराज्य संघटनेतर्फे हा आम्ही एक विजय उत्सव साजरा करत आहोत. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. रत्नागिरी जिल्ह्यात 5 ठिकाणी घेण्यात येणाऱ्या मॉक ड्रिलमध्ये राजापूरचाही समावेश होता. राजापूर शहरात जवाहर चौकात बुधवारी सायंकाळी 4 वाजता प्रशासनाच्या वतीने अत्यंत यशस्वी पद्धतीनं मॉक ड्रिल करण्यात आलं. पाहूयात.
रत्नागिरी तहसील कार्यालय, संगमेश्वरमधील हातीव ग्रामपंचायत आणि दापोलीमधील दाभोळ ग्रामपंचायत, राजापूर नगरपालिका यांसह JSW पोर्ट, आंग्रे पोर्ट, फिनोलेक्स पोर्ट, अल्ट्राटेक कंपनी या प्रमुख 4 कंपन्या, रेल्वे स्टेशन अशा विविध ठिकाणी जिल्ह्यात कोणतीही अफवा न पसरता प्रशासनाकडून यशस्वी मॉक ड्रिल पार पडलं. पाहूयात. हॉल में फर्स्ट टीम रेडी है. संकट येतो. मला विश्वास आहे की प्रत्येक नागरिक जे आहे, देशाचे नागरिक, ते आपले प्रथम कर्तव्य म्हणून ते आपले जे जबाबदारी आहे ते पार पडतात. आणि आज रोजी सुद्धा आपल्याला जे भारत देशाचे किंवा राज्य शासन आपल्याला जे निर्देश दिले होते ते आपण पार पाडलेलं आहे. आणि कुठलेही अफवा न पसरवता आपण कालच इन्स्ट्रक्शन्स नंतर मीटिंग घेतलं होतं आणि चांगल्या पद्धतीने आपण राजापूरमध्ये सुद्धा 4 वाजता मॉक ड्रिल झालेलं आहे आणि 2 ग्रामपंचायतीमध्ये संगमेश्वर आणि दापोली आणि आपले रेल्वे स्टेशन जे आहे, रत्नागिरीचे रेल्वे स्टेशन, तिथे सुद्धा आपण हे यशस्वीरित्या पार पडलं. आणि त्यासाठी आपले सर्व विभाग जे आहे, MMB आहे, फिशरीज डिपार्टमेंट आहे, आपले कोस्ट गार्ड असू द्या आणि एस्पेशली पोलीस विभाग आणि त्यासोबत आरोग्य विभाग आहे, नगर परिषदचे फायर टेंडर्स, त्यांचे ब्रँच, सगळ्यांनी खूप NCCचे जे कॅडेट्स आहे, स्काउट्स अँड गाईड्स जे विद्यार्थी आहे, ते सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं. आणि आपण एक कॉलेज सुद्धा निवडलं होतं, त्यामध्ये स्कूलमध्ये कशा प्रकारच्या मॉक ड्रिल करायला पाहिजे ते सुद्धा आपण इन्स्ट्रक्शन्स काल दिलं होतं. तो सगळ्यांचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि मी आता SP साहेबांना 1-2 शब्द सांगायचे विनंती करतो. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे भारत सरकारने आपल्याला निर्देश दिलेला होता की 7 मे रोजी संध्याकाळी 4 वाजता शार्प आपण मॉक ड्रिल ऑपरेशन अभ्यास हे 244 जिल्हे जे आहे पूर्ण देशभरात तिथे करायचे आणि त्यामध्ये 16 जे ठिकाणं होते आपल्या राज्याचे होते आणि त्यामध्ये एक जे आहे रत्नागिरीचा होता. आणि आपण आज जे आहे आपल्यासोबत आपले जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक तसेच आपल्या जिल्ह्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित आहे आणि त्यांच्या मदतीने आणि त्यांच्या गायडन्समध्ये सुद्धा आपण हे मॉक ड्रिल आपण आज 5 ठिकाणी आपले जिल्हा जे आहे तिथे आपण कंडक्ट केलं.
आणि त्यापैकी एक जे आहे ते आपले रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय आणि प्रिसाइजली तहसील कार्यालयामध्ये आपण हे केलेलं आहे. आणि जे इन्स्ट्रक्शन्स आपल्याला भारत सरकारने दिला होता आणि राज्य शासनाने आपल्याला काल जे लेखीपूर्वक इन्स्ट्रक्शन दिला होता ते सगळ्यांचे आपण पालन केलेलं आहे. आणि आपण जे एव्हॅक्युएशन करायला पाहिजे बिल्डिंगमध्ये, एव्हॅक्युएशन आणि रेस्क्यू ते आपण केलेले आहे. आणि नियरली 10-15 लोकांना मॉक ड्रिलमध्ये ज्यांना इंजोर्ड लोक आहे असं यांना आपण ॲम्ब्युलन्सद्वारे, आपल्याकडे 3 ॲम्ब्युलन्स होते, त्यामध्ये कार्डियाक सगळे त्या सुविधा होती, ऑक्सिजन सगळे, तर त्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये त्यांना एव्हॅक्युएशन सुद्धा केलेले आहे. आणि संपूर्ण बिल्डिंगचे जे आपले कर्मचारी होते किंवा आपले NSSचे जे कॅडेट्स. भारताचे माजी कसोटीपटू आणि समालोचक संजय मांजरेकर हे मालवण येथे आले होते. मालवणच्या बोर्डिंग मैदान येथे त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कसोटी सामन्यातील पुढील कर्णधार कोण, वन डे, कसोटी आणि T20 सामने याबाबत मांजरेकर यांनी काय भाष्य केलं पाहूयात. आणि मालवणी कनेक्शन खूप वर्षापासून, म्हणजे माझे वडील इकडचे आहेत, माझी आजी पण इकडची, आणि वेंगुर्ला सावंतवाडी हे जाणं आधी झालं होतं. मालवण परसे पहिल्यांदा. तर मित्र आशिष पुरळेकर इकडे त्यांनी हे कोचिंग कॅम्प आणि त्याच्यात कमिटमेंट दिली आपली. आणि लोकल इकडचे जे उत्साही क्रिकेटचे लोक आहेत त्यांच्या पाठीशी तिथे हे झालेलं आहे. आणि एक स्पॉन्सर दिनेश व्यास ट्रस्ट त्यांच्याकडनं पण थोडी मदत झाली. आणि ते माझ्या ओळखीचे आहेत ती लोक. आणि आशिष एकदम जवळचा मित्र. तर म्हणजे 3 in 1 सारखं होतं मला. आणि मालवण बघायचं पण होतं, कारण आहे माझे रूट्स आहे तिकडे, मांजरेकर वगैरे म्हणजे इकडचेच आहेत सगळे. तर हे सगळे 3-4 कारणं ज्याच्याने मी इकडे आलो. मुंबई युनिव्हर्सिटी हा अभ्यास म्हणजे बरोबर आहे. क्रिकेटमध्ये पदवी आहे नाही, चांगलं आहे, कारण क्रिकेट इतका इम्पॉर्टंट एक भारतात फोर्स आहे, फोर्स. हे फक्त स्पोर्ट नाही आहे की म्हणजे प्रत्येक माणसाच्या, इंडियनच्या हार्टमध्ये म्हणतात ना क्रिकेटसाठी जागा आहे. आणि IPLने वगैरे ते आणि जास्त पॉप्युलर केले. तर मग कुठेही क्रिकेटचं समजा काही त्याचा प्रेझन्स असेल आणि काही शिकण्यासारखं असेल तर ते चांगलंच आहे माझ्या मते. कारण जसं मी म्हणालो, क्रिकेट हा भारतात एक म्हणतात सुनामीसारखा एक फोर्स आहे. हा डिस्ट्रक्टिव्ह नाही आहे फक्त, पण ते कारण आहे, म्हणून मला चांगलं आहे. पेक्षा छोटा एक फॉर्मॅट असतो तो मी हाँगकाँगमध्ये खेळलेलो, 6 साईड, तिथं 5 ओव्हर असायचं. त्याच्यात एकदा मी प्लेअर ऑफ द सिरीज पण झालेलो. म्हणजे नुसता मला तुम्ही टेस्ट क्रिकेटर धरू नका. म्हणजे मी सर्वात एकदा रेकॉर्ड होता, सेकंड स्लोएस्ट टेस्ट 100 मी केली. बुद्धसर नजर पहिला, तो पण एका फॉर्मर टेस्ट क्रिकेटरचा मुलगा, आणि त्याच्यानंतर मी. पण त्याच्यानंतर कोणीतरी आणि तो माझा रेकॉर्ड ब्रेक केला, म्हणून बरं वाटलं मला, आता मी 3रा आहे वगैरे. पण ती इनिंग्स भारताला जरा वाचवायचं होतं, ड्रॉ करायची होती. आणि हाँगकाँग जे मी प्लेअर ऑफ द सिरीज झालो त्याचं मला फार कौतुक आहे की 5 ओव्हरच्या टुर्नामेंटमध्ये मी एकदम बॅटिंग स्टार होतो. ते पण मला त्याच्याने खूप बरं वाटतं. पण तुमचं उत्तर हे देण्यासाठी T20 आमच्या वेळी नव्हतं. आणि T20 आय थिंक हल्लीच्या जसं आपलं प्रत्येक ह्याचा ट्रेंड असतो, ट्रेंड फॅशन म्हणा, विचार करण्याचा, एंटरटेनमेंट सगळं, तसं क्रिकेटचा पण ट्रेंड बदलला. आणि T20 इज इन कीपिंग विथ आजचा जो ट्रेंड आहे. तर सिलेक्टर्स हुशार पाहिजे की ज्या टेस्ट क्रिकेटची टीम सिलेक्ट करू त्या मागची टेस्ट सिरीजकडे लक्ष गेलं पाहिजे. मध्ये जे T20 IPL 50 ओव्हर्स क्रिकेट त्याच्याकडे कंप्लीट दुर्लक्ष केलं पाहिजे. आणि तिकडे बघायला पाहिजे की ह्या सिरीजमध्ये कोणी काय चांगलं केलं होतं. त्या उद्देशाने सिलेक्शन झालं, अशा चुका होणार नाहीत. आणि मला वाटत नाही की आता त्या चुका होतात, कारण की आता जे इंग्लंडला आपण जाऊ त्या सिलेक्शन बघा अगदी बरोबर जे मागची टेस्ट सिरीज झाली ऑस्ट्रेलिया विरुद्ध, त्याचे लेसन्स घेऊन सिलेक्शन होणार. आणि यशस्वी जयस्वाल आता IPLमध्ये थोडंसं आता खेळायला लागला आहे चांगला, पण तेवढा त्याचा फॉर्म बाकीच्या एवढा चांगला नाही आहे, म्हणून तो इंडियन टेस्ट टीमच्या बाहेर जाणार. कुठे ना कुठे मला असं वाटतं की ते आज चालू आहे. आणि फक्त की तिकडून जरा असं जास्त कॉम्पिटिशन वाढते, कारण तो बाकीचा फॉर्मॅट स्पॉटलाईटमध्ये जास्त
T20 मध्ये संजू सॅमसनचा रेकॉर्ड इंडियासाठी हल्ली खूप चांगला आहे, पण IPL डोमेस्टिक क्रिकेट आहे आणि इंडियाला जेव्हा खेळतो तेव्हा इंटरनॅशनल क्रिकेट असतं, म्हणजे ती क्वालिटी फरक असतो. जसं रणजी ट्रॉफीमधनं टेस्टमध्ये गेला तर नेहमी गॅरंटी नसते की हा तर तसाच परफॉर्मन्स देईल. तसं IPL पण डोमेस्टिक क्रिकेट आहे, ज्याच्यात 150 इंडियन प्लेयर्स खेळतात. इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये सगळे इंटरनॅशनल कुठेतरी नोकरी करायला निघाला तर आपण म्हणतो का त्याला बघ पैसे कमवायला निघाला आहे, बघा किती वाईट माणूस आहे. नाही, मला असं वाटतं की लेजिटिमेट एक प्रोफेशन आहे आणि पैसे जे गोष्ट आहे त्याच्याने खूप चांगल्या गोष्टी पण होऊ शकतात आणि होतात. सगळ्यांचं लाईफ बेटर होतं खूप आणि ते आपल्याला भारतात तर पाहिजे. तर ॲक्च्युली आमचं ट्रेनिंग त्याच्यासाठीच व्हायचं, म्हणजे नेटमध्ये आम्ही बॉल सोडला बाहेरचा काही कोच एकदम खुश व्हायचे, म्हणजे वेल लेफ्ट. आणि आता T20 क्रिकेटमध्ये समजा बॉल सोडला तर त्यांना ते सबस्टिट्यूट करते, ते रिटायर होऊन. तर त्यावेळी अप्रोचच वेगळा होता, आमचं सिंगल माइंडेड एफर्ट होता. आमच्या वेळी ॲक्च्युली असे कोचेस होते जेव्हा समजा तुम्ही बॉल हवेत मारला तर तुम्हाला पनिश करायचं, पॅड घालून धावायला लावायचं. तर आम्ही आमच्याप्रमाणे जसं शिकवलं होतं तसं खेळलो, म्हणून हे जे तासन तास खेळणं हे काय मला म्हणजे प्रॉब्लेमच नसतं. जसं पुजाराला पाहिजे त्यांना ते आवडतं करायला, तसं मला ते आवडायचं, मला काय फरक नाही पडायचा. गुड पॉईंट, व्हेरी गुड पॉईंट. आणि ते ICCला आपण थोडं त्याचं क्रेडिट दिलं पाहिजे की त्यांनी टेस्ट क्रिकेटला अजूनही इम्पॉर्टन्स दिलेलं आहे आणि टेस्ट चॅम्पियनशिप जी आता आहे त्याच्यामुळे थोडंसं आणि लोकांना इंटरेस्ट, सगळ्यांना आता माहिती आहे की वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप आहे, त्याच्या फायनलमध्ये कोणाशी खेळणार आहे, त्याच्यामुळे टेस्ट क्रिकेटला थोडंसं म्हणताना रेलेव्हन्स आलं आहे. नाही तर आपलं कोणी खेळायचं नाही खेळायचं, सिरीज आठवायचे विसरायचं. पण टेस्ट क्रिकेट हे सर्वाईव्ह होणार आहे, म्हणजे 100 वर्ष पुढे मला माहीत नाही, पण जे फोर्सिएबल फ्युचर आपण म्हणतो टेस्ट क्रिकेट सर्वाईव्ह होईल. 50 इयर्स क्रिकेट त्याच्या आधी मला असं वाटतं संपेल. 50 इयर्स क्रिकेटला जिवंत फक्त वर्ल्ड कप्स ठेवत आहेत, जे बायलॅटरल असतात, मध्ये कोणाला काही त्याची किंमत नसते, काय झालेलं पण माहिती असतं. तर टेस्ट क्रिकेट थोडंसं सर्वाईव्ह होईल. T20 क्रिकेट हळूहळू त्याचा फ्लेवर बदलत जाईल, पण शॉर्ट फॉर्मॅट इज हिअर टू स्टे. T20कडून T10कडे मला असं वाटतं की कुठचाही स्पोर्ट किंवा कुठचाही स्किल जी असते ना फक्त 10 जणांनी बघितलेली त्याच्यात मजा नसते, करोडो लोकांनी बघायला पाहिजे, त्याच्यातच मजा. गुड लक टू दॅट. हे T10 T20 हे जरा कमर्शियली वायबल फॉर्मॅट्स आहेत, ते प्रयत्न करतच राहतील आणि ज्यांना ते खेळायचं असेल गुड, ज्या लोकांना ते बघायचं असेल त्यांच्यासाठी पण चांगलं आहे. पण जसं मी म्हणालो आजच्या काळात पण लोक भीमसेन जोशींना ऐकतात, त्यांना खरं गाण्यामध्ये डेप्थ पाहिजे असते, ते लोक नाही. मला वाटत नाही अचानक, मला माहीत होतं होणार हे, फक्त ऑस्ट्रेलियानंतर त्यांनी अनाऊन्स करायला हवं होतं, कारण ऑस्ट्रेलिया सिरीज एकदमच त्यांना आणि त्याचा फॉर्म त्याच्या आधी पण इंडियामध्ये न्यूझीलंडच्या बरोबर ठीक नव्हता. तर मी सरप्राईज होतं की ऑस्ट्रेलियानंतर अनाऊन्स नाही केलं, पण मला माहीत होतं की इंग्लंडला ते जाणार. हँड्स डाऊन बुमराह भारताचा नंबर 1 प्लेयर आहे आणि करंट फॉर्म तुम्ही समजा बघाल तर बुमराह हा एक मात्र ग्रेट प्लेयर भारतीय टीममध्ये आहे. बाकी करंट फॉर्मवरती कोणी त्याच्या जवळपास, फक्त आपल्या देशात आपण फक्त बॅट्समनकडे लक्ष देतो, बॉलर्सकडे कमी, म्हणून बुमराह वगैरे विसरतो आपण किती महान तो एक प्लेयर आहे भारताकडे. सुविधा हे कधीच रिझन वाटत नाही, कारण तुम्ही 90s बघाल तर पाकिस्तान वर्ल्ड कप जिंकली, नंबर 1 टीम होती आणि त्यांचं काय सुविधा त्यांच्या देशामध्ये क्रिकेटसाठी एकदमच म्हणजे सिम्पल, काय खास काही नव्हतं. आणि त्या सुविधा अगदी जे क्रिकेट सुरू झाल्यापासून ज्यांच्याकडे सुविधा आहे इंग्लंड, आणि ते क्रिकेटमध्ये सर्वात कमी अचीव केलेली लोक आहेत. तर सुविधापेक्षा टॅलेंट असणं आणि बुक असणं, इकडे आपण फक्त म्हणतात ना ते टेक द हॉर्स टू द वॉटर, आपण ते त्यांना द्यायचं की इकडे थोडं पाणी आहे या प्यायला लावू शकत नाही आपण, की तुम्ही ही फॅसिलिटी दिली डे इन डे आउट. आणि थोडं मी यांना पण सांगत होतं गव्हर्नमेंटला काल की थोडा पेशन्स ठेवायला पाहिजे, त्यांना माहिती पाहिजे की इकडे हे शिबिर चालतं आणि चालत आहे वर्षानुवर्ष आणि त्याचा नक्की तुम्हाला रिझल्ट मिळेल नक्की. म्हणजे इकडूनच डायरेक्ट जाईल पण इकडे तयार होईल, मग दुसरीकडे जाईल कुठेतरी, पण तुमचा
तुम्ही घडवलेला तो खेळाडू असेल. ग्रेट आहे. एक म्हणजे माझं अलिबागमध्ये पण घर आहे, त्याच्याशी खूप सिमिलर आहे. पण माणसं तुम्ही फार इंटरेस्टिंग आहात तरी. पु ल देशपांडे तुमच्यावर अजून काही लिहिलं नाही का? मला असेल कुठेतरी तुमच्यावर लिहिलेलं असेल तर ते एक अट्रॅक्शन आहे. आणि भरपूर फिश खाऊन जे मुंबईत नाही ते उपवास वाटत नाही आणि असं लेथार्जी येते ते होत नाही. आणि समुद्र आहे, हो सगळं आता बघा. तुम्ही हे संपवलं तर मला न्हावेली येथील आप्पा केशव चौकेकर यांची हातातोंडाशी आलेली काजूची बाग आगीत जळून खाक झाली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा त्याने आरोप केलाय. पाहूयात. मी आप्पा केशव चौकेकर आणि हे माझे वडील केशव आप्पा चौकेकर आज दुपारी साधारण 12 ते 12:30च्या दरम्यान या ठिकाणी आग लागलेली आहे. ही आग साधारणतः आमच्या अंदाजानुसार शॉर्ट सर्किटने लागली असा आमचा अंदाज आहे. कारण या क्षेत्रातून 3 टोटल लाईन गेलेल्या आहेत, विद्युत लाईन आहेत, त्या 3 टोटल गेलेल्या आहेत. त्या 3 मधून कुठून तरी शॉर्ट सर्किट हे झालेले आहे आणि या ठिकाणी आग हा लागण्याचा प्रकार साधारण 12 ते 12:30च्या दरम्यान झालेला आहे. ज्यावेळी आग या वेळी आम्ही घरामध्ये नव्हतो, मी माझ्या कामासाठी बाहेर गेलो होतो, हे पण घरामध्ये नव्हते. आम्हाला या ठिकाणी आमच्या वाडीतील काही लोकांनी फोन करून आम्हाला सांगितलं की असं असं या ठिकाणी आग लागलेली आहे, तुम्ही घरी या म्हणून. आम्ही आमचं काम टाकून घराकडे धाव घेतली. घराकडे आलो, बघतो तर पूर्ण हा एरिया आमचा जवळजवळ एक 4 ते 5 एकरचा हा एरिया आहे. आंबा, काजू, कोकम, खैर, फणस अशी फळं झाडं या ठिकाणी पूर्ण ह्या 5 एकरामध्ये आमची ही वडिलोपार्जित जमीन आहे. या ठिकाणी पूर्वची जमीन वडील या ठिकाणी त्यांनी मेहनत करून ही बाग उभारलेली होती. त्या बागेचं आज हे अशा पद्धतीचं नुकसान हे झालेलं आहे. तर मागच्या वर्षी 29 फेब्रुवारी 2024 रोजी या ठिकाणी आग लागली होती. त्यावेळी आम्ही MSCBला हे केलं होतं. MSCBने याची जबाबदारी घेतली होती. आपल्याकडनं ट्रिपिंगमुळे ही आग शॉर्ट सर्किटने आग लागली होती. MSCBने जबाबदारी घेऊन पण आम्हाला अजूनही 1ही रुपयाचा अर्थसहाय्य या ठिकाणी भेटलेलं नाही आहे. तरी त्यांनी ही बाग स्वतः कर्ज बँकेकडनं घेऊन ही बाग उभारलेली होती. ते कर्ज आणि बँकेला गेल्या वर्षी आमचं एवढं नुकसान होऊनही आम्ही हे कर्ज बँकेचं पीक कर्ज जे होतं आम्ही घेतलेलं शेती कर्ज ते आम्ही या ठिकाणी भरलेलं आहे बँकेचं. तरी पण या ठिकाणी जर अशा पद्धतीने वारंवार शॉर्ट सर्किट होऊन जर परत जर आग लागून अशा पद्धतीचं आमचं नुकसान होत असेल तर आमच्यावर उपासमारीची किंवा विष पिण्याची या ठिकाणी वेळ आलेली आहे. तर माझी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून ही शासनाला सांगायचं मला अशा पद्धतीचं आहे की यावर काहीतरी तुम्ही ही लाईन जी गेलेली आहे एकतर या लाईन इतर कुठल्या दुसऱ्या ठिकाणी वळवा, नाहीतर ह्या अंडरग्राऊंड या ठिकाणी केबल टाकून त्यावर काहीतरी हे करा. पण अशा ठिकाणी जर वारंवार शॉर्ट सर्किट होऊन जर नुकसान आमचं होत असेल तर आमच्याकडे वीज पिण्याचा दुसरा अखेरीस अजून मार्ग आमच्याकडे दुसरा उरलेला नाही. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. शक्तीपीठ होणारच, नारायण राणे स्पष्टच बोलले. शक्तीपीठबाबत प्रत्येक गावाला भेट देणार मंत्री नितेश राणे यांची माहिती. आणि विरोधकांनी जिल्ह्याला बदनाम करू नये, नितेश राणेंचा टोला. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.